Hello students, in today's lecture we are going to discuss about the dimensions of physical quantities. So by the definition we can say that dimensions of physical quantities are the powers to which fundamental units are raised to obtain the unit of that physical quantity. Okay. आज आपल्याला या पिरियडमध्ये एखाद्या फिजिकल क्वांटिटीचे डायमेन्शन्स काय असतात आणि डायमेन्शन्स कसे काढायचे ते आपल्याला शिकायचे. डायमेन्शन्स काय असतात डेफिनेशननुसार आपण सांगतो की आपल्याकडे फंडामेंटल क्वांटिटीज आहेत. देर आर 7 फंडामेंटल क्वांटिटीज और वी कॅन से दॅट द 7 बेसिक क्वांटिटीज अँड रिमेनिंग ऑल अदर आर द डिराइव्ड क्वांटिटीज. सो आपल्याकडे जर एखादी डिराइव्ड क्वांटिटी असेल तर ती डिराइव्ड क्वांटिटी किती फंडामेंटल क्वांटिटीवरती डिपेंडंट आहे आणि किती टाइम्स ती त्या फंडामेंटल क्वांटिटीवरती डिपेंडंट आहे हे आपण कॅल्क्युलेट करू शकतो. आणि हे कॅल्क्युलेट करत असताना मग त्या फंडामेंटल युनिटचे जे पॉवर्स आपल्याला मिळणार आहेत तर ते पॉवर्स म्हणजे डायमेन्शन्स असतात. फॉर एक्झाम्पल आपण अगोदर एक एक्झाम्पल बघू की डायमेन्शन्स नेमकं काय आहे त्यावर तुमच्या ते लक्षात येईल. फॉर एक्झाम्पल व्हेलॉसिटी. सो व्हेलॉसिटी आपल्याला माहीत आहे. व्हेलॉसिटी म्हणजे असतं दॅट इज द डिस्प्लेसमेंट अपॉन दॅट इज द टाइम, द रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम, दॅट इज कॉल्ड द व्हेलॉसिटी. मग आता आपल्याला व्हेलॉसिटीचे डायमेन्शन्स काढायचे आहेत. तर आपण बघा व्हेलॉसिटीचे डायमेन्शन्स काढताना काय करतो. व्हेलॉसिटीला आपण इंडिकेट करतो व्ही या लेटरनी. सो व्ही इक्वल्स टू डिस्प्लेसमेंट म्हणजे काय असतं दॅट इज द लेंथ. दोन इनिशियल आणि फायनल पोझिशनमधलं अंतर दॅट इज द लेंथ. सो यू कॅन से दॅट डिस्प्लेसमेंट इट इज नथिंग बट द लेंथ. मग मी त्याला रिप्रेझेंट करतो यल, कॅपिटल यल या लेटरने. आणि टाईम याला मी रिप्रेझेंट करतो कॅपिटल टी या लेटरने. म्हणजे डिस्प्लेसमेंट म्हणजे लेंथ आणि टाईम म्हणजे काय कॅपिटल टी. आता असंच काय रिप्रेझेंट करायचं ते तुम्हाला सांगतो मी. पण अगोदर आपण व्हेलॉसिटीचे डायमेन्शन्स काढू. ठीक आहे. मग आता व्हेलॉसिटी इक्वल्स टू मी असं लिहितो दॅट इज म्हणजे व्हेलॉसिटी ही लेंथवरती डिपेंडंट आहे. हाऊ मेनी टाइम्स 1 टाइम. आणि व्हेलॉसिटी टाईमवरती पण डिपेंडंट आहे. हाऊ मेनी टाइम्स दॅट इज द 1 टाइम. पण रिलेशन बघा व्हेलॉसिटी डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे दॅट इज विथ द लेंथ, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे विथ द टाईम. मग रिलेशन जर तुम्हाला लिहायचं असेल किंवा या टीला जर तुम्हाला शिफ्ट करायचं असेल डिनॉमिनेटर टू न्यूमरेटर तर तुम्ही त्याला काय लिहिता दॅट इज व्ही इक्वल्स टू दॅट इज यल आणि ही कॅपिटल टी आणि याचा पॉवर काय लिहितो आपण दॅट इज द शिफ्ट केल्यामुळे काय -1. मग फायनली मी असं लिहितो स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये. डायमेन्शन्स रिप्रेझेंट करत असताना नेहमी स्क्वेअर ब्रॅकेटचा वापर करायचा आपल्याला. सो इन स्क्वेअर ब्रॅकेट व्ही इक्वल्स टू दॅट इज कॅपिटल यल 1 आणि टी -1. सो हे जे आपल्याला दिसतात 1 इन लेंथ अँड -1 इन टाईम, these are the dimensions of that is the velocity. So we can say that dimensions of velocity are that is 1 in length and -1 in that is the time. So हे जे पॉवर्स आहेत लेंथ आणि टाईमचे हे म्हणजे या व्हेलॉसिटीचे काय आहेत हे डायमेन्शन्स आहेत. ठीक आहे. या पद्धतीनं आपण डायमेन्शन्स काढतो. हे जे इक्वेशन आहे याला आपण म्हणतो डायमेन्शनल इक्वेशन. आणि यल म्हणजे फंडामेंटल युनिटचे जे पॉवर्स आहेत फंडामेंटल क्वांटिटी लेंथ त्याचा पॉवर किती आला आहे 1. फंडामेंटल क्वांटिटी टाईम त्याचा पॉवर किती आला आहे -1. आणि यावरनं या पॉवरवरनं मग तुम्हाला मी जर विचारलं की व्हॉट इज द एस युनिट फॉर द व्हेलॉसिटी तर तुम्ही लिहिता SI युनिट of that is the velocity by using the dimensions. L म्हणजे लेंथ किती टाइम्स आहे 1 टाइम. तुम्ही लिहिता काय मीटर आणि टाइम काय सेकंड. युनिट तर सेकंड किती पॉवर आहे -1. सो मीटर पर सेकंड. सो इट इज द SI युनिट फॉर द
velocity. So by using the dimensional analysis we can find out the SI unit for that physical quantity, that is मीटर पर सेकंड. ठीक आहे. मग आता हे रिप्रेझेंट करत असताना काही रूल्स आहेत बघा, लक्षात ठेवा, ते फार महत्त्वाचं आहे. एक एक्झाम्पल घेतलं आपण, डायमेन्शन्स काढले, पण डायमेन्शन्स काढत असताना कुठलीही डिराइव्ड क्वांटिटी ही फंडामेंटल क्वांटिटीच्या कॉम्बिनेशन्सवरती किंवा डिफरंट फंडामेंटल क्वांटिटीजवरती ती डिपेंडेंट असते. मग आपल्याकडे 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत. डायमेन्शन्स काढत असताना त्यांना आपण कुठल्या लेटरने इंडिकेट करायचं. ज्या 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत त्यापैकी बघा, लेंथ या फंडामेंटल क्वांटिटीला आपण कॅपिटल एल असं इंडिकेट करणार आहोत. इथं लेंथ आलं, आपण त्याला कॅपिटल एल असं लिहिले. म्हणजे डायमेन्शन जेव्हा आपण डिस्क्राईब करणार आहोत तर डायमेन्शन लिहित असताना लेंथ जिथे येईल, डिस्टन्स जिथे येईल त्याला आपण कॅपिटल एल असं इंडिकेट करणार आहोत. लेंथ त्यानंतर आहे दॅट इज द मास. माससाठी आपण कॅपिटल एम या लेटरचा वापर करणार आहोत. टाईमसाठी आपण कॅपिटल टी या लेटरचा वापर करणार आहोत. त्यानंतर आहे टेम्परेचर. आपण 7ही ज्या फंडामेंटल क्वांटिटीज आहेत त्यांना कुठल्या लेटरनी आपण इंडिकेट करणार आहोत ते आपण बघायलो. टेम्परेचर जर असेल तर त्याला आपण कॅपिटल के या लेटरने इंडिकेट करणार आहोत. सगळ्या ठिकाणी आपण कॅपिटल लेटरचा वापर करणार आहोत. त्यानंतर टेम्परेचरच्या नंतर आहे दॅट इज द अमाऊंट ऑफ सबस्टन्स, ज्याला आपण मोल असं म्हणणार आहोत. किंवा त्याच्या अगोदर आपण इलेक्ट्रिक करंट असेल तर त्याला कॅपिटल आय असं आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर आहे दॅट इज द अमाऊंट ऑफ सबस्टन्स. हे जर असेल तर अमाऊंट ऑफ सबस्टन्ससाठी MOL आपण असं त्याला इंडिकेट करणार आहोत. आणि ल्युमिनस इंटेन्सिटी जी आहे, ल्युमिनस इंटेन्सिटी जर असेल तर त्याला आपण कॅपिटल C असं इंडिकेट करणार आहोत. बघा 1 2 3 4 5 6 7 या 7 ज्या फंडामेंटल क्वांटिटीज आहेत, या 7 फंडामेंटल क्वांटिटीच्या कॉम्बिनेशन्सवरतीच बाकीच्या डिराइव्ड क्वांटिटीज डिपेंडंट असतात. जसे की व्हेलॉसिटी ही डिराइव्ड क्वांटिटी आहे आणि ही डिस्प्लेसमेंट आणि टाईम या 2 फंडामेंटल क्वांटिटीजवरती डिपेंडंट आहे. मग डिस्प्लेसमेंट म्हणजे लेंथ, म्हणून आपण इथे लिहिलं बघा कॅपिटल एल. लेंथ जर असेल तर त्याला आपण इंडिकेट करणार आहोत कॅपिटल एल या अक्षराने. टाईमसाठी काय आपल्याकडे कॅपिटल टी. मग टाईमसाठी आपण काय लिहिले कॅपिटल टी. म्हणजे डायमेन्शन्स लिहित असताना डायमेन्शनल इक्वेशन आपल्याला लिहायचं अगोदर. दिस इज द डायमेन्शनल इक्वेशन. डायमेन्शनल इक्वेशन आपण लिहिल्याच्या नंतर त्याला रिप्रेझेंट करत असताना फक्त आणि फक्त या 7 फंडामेंटल ज्या क्वांटिटीज आहेत त्यांना आपण कॅपिटल लेटरनी या ठिकाणी रिप्रेझेंट करायचे. म्हणजे लेंथसाठी कॅपिटल एल आणि टाईमसाठी काय कॅपिटल टी. म्हणून आपण पॉवर लिहिला L1 आणि काय -1 इन टाईम. सो 1 and -1 these are the dimensions for the velocity, that is 1 in length and -1 in time. ओके. आणखीन एक आपण एक्झाम्पल बघूया, तुमच्या आणखीन ते व्यवस्थित लक्षात येईल. डायमेन्शन्स काढत असताना, डायमेन्शन्स लिहित असताना फक्त स्क्वेअर ब्रॅकेटचाच आपण यूज करायचा आहे, कारण त्याचं मॅग्निट्यूड जे आहे त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नसतं. एखादी फिजिकल क्वांटिटी मोजली, फॉर एक्झाम्पल तुम्ही व्हेलॉसिटी मोजली, तर हे फक्त सांगतं की व्हेलॉसिटी कुठल्या फंडामेंटल क्वांटिटीजवरती डिपेंडंट आहे आणि किती टाईम डिपेंडंट आहे. पण व्हेलॉसिटी किती आहे त्या व्हेकलची हे मात्र आपल्याला डायमेन्शनल अनालिसिसवरनं काढता येत नाही. फक्त आपण पाहू शकतो किती फंडामेंटल क्वांटिटीजवरती डिपेंडंट आहे. ओके. दुसरं एक एक्झाम्पल घ्या, दॅट इज द ॲक्सेलरेशन. मी जर तुम्हाला म्हटलं की व्हॉट आर द डायमेन्शन्स ऑफ ॲक्सेलरेशन, बाय द डेफिनेशन आपल्याला माहिती आहे ॲक्सेलरेशन काय असतं, त्याला आपण स्मॉल ए असं इंडिकेट करतो आणि तुम्ही लिहिता ॲक्सेलरेशन म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी अपॉन दॅट इज द टाईम. ओके. सो ॲक्सेलरेशन म्हणजे चेंज इन व्हेलॉसिटी. सो चेंज इन व्हेलॉसिटी अपॉन दॅट इज द टाईम म्हणजे ॲक्सेलरेशन. पण आपल्याला माहिती आहे की व्हेलॉसिटी म्हणजे परत काय असतं. आता तुम्ही ते चेंज काढू शकता, फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी, तो झाला चेंज व्हेलॉसिटीमधला. पण आपल्याला माहिती आहे व्हेलॉसिटी म्हणजे काय असतं, दॅट इज द डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. म्हणजे तुम्ही परत लिहू शकता दॅट इज अ चेंज इन व्हेलॉसिटी, त्याच्याऐवजी तुम्ही काय लिहिणार दॅट इज डिस्प्लेसमेंट, कारण व्हेलॉसिटी ही काय आहे डिराइव्ड क्वांटिटी आहे, टाईम ही काय आहे फंडामेंटल क्वांटिटी आहे. म्हणजे व्हेलॉसिटी परत आणखीन दुसऱ्या फंडामेंटल क्वांटिटीजवरती ती डिपेंडंट आहे. मग कुठल्या क्वांटिटीजवरती ती डिपेंडंट आहे तर डिस्प्लेसमेंट
डिस्प्लेसमेंट अपॉन दॅट इज द टाईम, म्हणजे हे झालं व्हेलॉसिटी अपॉन हा टाईम ॲज इट इज. सो दॅट इज द टाईम. आता बघा ॲक्सेलरेशन बरोबर आलं आपल्याकडे डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम अपॉन दॅट इज द टाईम. म्हणजे ॲक्सेलरेशन ही फिजिकल क्वांटिटी डिस्प्लेसमेंटवरती डिपेंडंट आहे. डिस्प्लेसमेंट ही फंडामेंटल क्वांटिटी आहे आणि टाईमवरती पण डिपेंडंट आहे. पण इथे दिसतं आपल्या फॉर्म्युलामध्ये टाईम 2 वेळेस आलेला आहे. म्हणजे आपण त्याला असं लिहू शकतो आता दॅट इज ॲक्सेलरेशन दॅट इज इक्वल्स टू डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट म्हणजे काय झालं, दॅट इज द लेंथ. म्हणजे मी त्याला असं लिहितो दॅट इज द कॅपिटल एल अपॉन हा टाईमवर गेला, टाईम इंटू टाईम काय झालं ते टाईम स्क्वेअर. म्हणजे मी लिहितो त्याला दॅट इज द कॅपिटल टी स्क्वेअर. म्हणजे बघा डिस्प्लेसमेंटला इंडिकेट करत असताना लेंथ असल्यामुळे त्याला कॅपिटल एल असं पण लिहिलं आणि टाईम हा टाईमवर गेला, टाईम इंटू टाईम टाईम स्क्वेअर. टाईमला रिप्रेझेंट करण्यासाठी काय आपल्याकडे कॅपिटल टी हे लेटर आहे. म्हणजे आपल्याला आलं हे एल अपॉन टी स्क्वेअर. आता मी याचे डायमेन्शन्स लिहितो स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये बघा दॅट इज ए म्हणजे ॲक्सेलरेशन डायमेन्शन्स ऑफ ॲक्सेलरेशन इक्वल्स टू डायमेन्शनल इक्वेशन आपण लिहिलो काय आहे स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये एल आणि टीला जर वर नेलं तुम्ही डिनॉमिनेटर टू न्यूमरेटर जर शिफ्ट केलं तर तुम्ही त्याला लिहिणार -2. सो 1 इन लेंथ अँड -2 इन टाईम. आता इथे पॉवर काही नाही म्हणजे 1 असतो, तुम्ही 1 लिहू शकता, 1 नाही लिहिलं तरी चालतं. पण -1 असेल तर मात्र तुम्हाला ते लिहावंच लागेल. सो 1 इन लेंथ अँड -2 इन टाईम हे झाले कशाचे डायमेन्शन्स, दॅट इज द डायमेन्शन्स ऑफ ॲक्सेलरेशन. लक्षात आले. डायमेन्शन्स कॅल्क्युलेट करत असताना आपण एखादी फिजिकल क्वांटिटी म्हणजे डिराइव्ड क्वांटिटी ही किती फंडामेंटल क्वांटिटीजवरती डिपेंडंट आहे ते आपण डिटरमाइन करतो आणि त्यावरनं आता तुम्ही इझिली ॲक्सेलरेशनसाठीचं जे काही SI युनिट आहे ते तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. सो व्हॉट इज SI युनिट फॉर द ॲक्सेलरेशन. बघा लेंथवरती ॲक्सेलरेशन किती टाईम डिपेंडंट आहे, 1 टाईम डिपेंडंट आहे. मग लेंथ कशामध्ये मोजतो आपण, मीटर. सो मीटर. ॲक्सेलरेशन टाईमवरती किती टाईम डिपेंडंट आहे, 2 टाईम्स. पण कसं -2. मग टाईमचं SI युनिट काय आहे, सेकंड. म्हणजे काय लिहिणार तुम्ही, दॅट इज द सेकंड आणि पॉवर काय त्याचा -2. म्हणजे युनिट आलं ॲक्सेलरेशनचं दॅट इज मीटर पर सेकंड स्क्वेअर. युनिट काय त्याचं मीटर पर सेकंड स्क्वेअर. फक्त एक लक्षात घ्या की डायमेन्शन्स म्हणजे काय, डायमेन्शन्स ऑफ अ फिजिकल क्वांटिटी आर द पॉवर्स ऑफ फंडामेंटल युनिट्स. सो दीज आर द पॉवर्स 1 -2 or 1 -1. These are the powers of fundamental units. ओके. सो म्हणजे डेफिनेशनमध्ये आपण असं लिहिलो डायमेन्शन्स ऑफ फिजिकल क्वांटिटीज आर द पॉवर्स ऑफ फंडामेंटल युनिट्स. आहे की नाही, पॉवर्स ऑफ दॅट इज द फंडामेंटल युनिट्स. म्हणजे आपल्याला त्यावरनं त्याची डिपेंडन्सी कळती की एखादी डिराइव्ड क्वांटिटी ही फंडामेंटल क्वांटिटीजवरती कशा पद्धतीनं ती डिपेंडंट आहे. आणि एकदा का आपल्याकडे त्याचे पॉवर्स आले की त्यावरून आपण काय करतो, मग त्या फिजिकल क्वांटिटीचा SI युनिट आपण डिटरमाइन करू शकतो. सो द डायमेन्शन्स ऑफ फिजिकल क्वांटिटीज आर द पॉवर्स ऑफ फंडामेंटल युनिट्स दॅट मस्ट बी रेज्ड. म्हणजे आपण रेज का करतो, एक्झॅक्ट डिपेंडन्सी बघतो किती टाईम डिपेंडंट आहे. इथे टाईम 2दा आला म्हणून आपण टाईम काय लिहिला, -2 लिहिला. कारण त्याला आपण काय केलं, टाईम हा शिफ्ट केला आपण वर. आपण अशा पद्धतीनं एक सिंगल रेशो आपल्याला पाहिजे असतो आणि डायमेन्शन लिहित असताना सुद्धा आपण जनरली काय करतो, ज्या डिनॉमिनेटरला ज्या व्हॅल्यूज आहेत त्यांना आपण काय करतो, शिफ्ट करतो. आणि शिफ्ट करत असताना त्यांचे पॉवर्स आपण रिव्हर्स करतो. इथे पॉवर प्लस आहे, शिफ्ट केल्यामुळे तो काय झाला, मायनस झाला. लक्षात आलं. तर हे शिफ्टिंग आपल्याला माहिती आहे आपण कशा पद्धतीने करतो. सो द डायमेन्शन्स ऑफ फिजिकल क्वांटिटीज आर द पॉवर्स ऑफ फंडामेंटल युनिट्स दॅट आर यूज्ड टू ऑब्टेन द युनिट ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी. आणखीन एक एक्झाम्पल बघू आपण डायमेन्शन्स काढत असताना. एक लक्षात घ्या की डायमेन्शन्स नेहमी आपण स्क्वेअर ब्रॅकेटमध्येच रिप्रेझेंट करायचे. डायमेन्शन्स स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये रिप्रेझेंट करत असताना ज्या 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत, ज्या 7 आपल्याकडे ज्या फंडामेंटल क्वांटिटीज आहेत त्यांना रिप्रेझेंट करण्यासाठी कॅपिटल लेटरचाच आपण यूज करणार आहोत. ते आपल्यासमोर दिसतात कुठले कॅपिटल लेटर्स आहेत. आणि स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये आपण हे कॅपिटल लेटर्स लिहित असताना कुठल्याही प्रकारचा कॉमा वगैरे आपण द्यायचा नाही. तर त्या पद्धतीने आपण हे डायमेन्शन्स लिहिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल डायमेन्शन्स ऑफ दॅट इज द मोमेंटम. मोमेंटम ही एक फिजिकल क्वांटिटी आहे. मी जर तुम्हाला म्हटलं की मोमेंटमचे डायमेन्शन्स काढा, आता तुम्हाला माहीत पाहिजे की मोमेंटम म्हणजे काय असतं.
सो बाय द डेफिनेशन वी कॅन से दॅट मोमेंटम त्याच्यात लिनियर आहे, त्याच्यात अँग्युलर मोमेंटमसुद्धा आहे, पण लिनियर मोमेंटम ट्रान्सलेशनल मोशनमध्ये जे आपण यूज करणार आहोत दॅट इज द प्रोडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी. सो वी कॅन से दॅट इज द मोमेंटम, त्याला आपण इंडिकेट करतो पी या लेटरनी, आणि मोमेंटम म्हणजे असतं प्रोडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी. आता डायमेन्शन्स काय असतील बघा, मोमेंटमचे डायमेन्शन्स लिहायचे. मोमेंटम हे मास आणि व्हेलॉसिटीवरती डिपेंडंट आहे, पण मास ही फंडामेंटल क्वांटिटी आहे आणि व्हेलॉसिटी काय आहे, डिराइव्हड क्वांटिटी आहे. म्हणजे परत तुम्ही काय लिहू शकता मोमेंटमसाठी, दॅट इज मास इंटू व्हेलॉसिटी म्हणजे काय, दॅट इज द डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. सो डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम त्याला आपण बाय द फॉर्म्युला व्हेलॉसिटी इक्वल्स टू आपण लिहितो डिस्प्लेसमेंटला आपण एस या लेटरने यूज करतो, डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. सो व्हेलॉसिटी डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. ओके, आता मास ही फंडामेंटल आहे, डिस्प्लेसमेंट ही सुद्धा फंडामेंटल आहे, आणि टाईम ही सुद्धा काय आहे, फंडामेंटल क्वांटिटी आहे. आता इथं कुठलीही प्रकारची डिराइव्हड क्वांटिटी नसल्यामुळे आपण इझिली मोमेंटमचे डायमेन्शन्स लिहू शकतो. मग डायमेन्शन लिहिताना काय करायचं, डायमेन्शनल इक्वेशन बघा, स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये मी लिहिलो मोमेंटमचे डायमेन्शन्स लिहित असताना. मासला कशाने रिप्रेझेंट करायचे डायमेन्शन्स लिहित असताना, कॅपिटल एम. सो इन स्क्वेअर ब्रॅकेट दॅट इज कॅपिटल एम. आता त्याचा पॉवर काहीच नाही, म्हणजे पॉवर किती आहे 1. इथे तुम्ही 1 नाही लिहिला तरी चालतो, प्लस असेल तर फक्त. ओके, डिस्प्लेसमेंट म्हणजे लेंथ, त्याला आपण कशाने रिप्रेझेंट करतो, एलनी. सो एल 1 इन लेंथ, आणि टाईम शिफ्ट करा न्यूमरेटरला. सो टी, पण कसं होईल ते आता -1. मग डायमेन्शन्स काय झाले मोमेंटमचे, 1 इन मास. फक्त पॉवर्स बघा, पॉवर्स काय आले, हे पॉवर्स एमचा पॉवर 1, एलचा पॉवर 1, टीचा पॉवर -1. सो 1 इन मास, 1 इन लेंथ and -1 in time. So these are the dimensions of that is the momentum. आणि एकदा का डायमेन्शन्स आले की तुम्ही त्या फिजिकल क्वांटिटीचं काय SI युनिट सांगू शकता. मास किलोग्राम, लेंथ मीटर, टाईम सेकंद, पण कसं पर सेकंद. सो किलोग्राम मीटर पर सेकंद, इट इज द SI युनिट फॉर दॅट इज द मोमेंटम. मग अशा खूप फिजिकल क्वांटिटीज आपल्याकडे आहेत. प्रत्येक फिजिकल क्वांटिटीचं तुम्ही डायमेन्शन लिहू शकता. 10वीपर्यंत आपण काय शिकलो की एखाद्या फिजिकल क्वांटिटीचं SI युनिट किंवा त्या फिजिकल क्वांटिटीचं CGS युनिट. पण आता आपल्याला जेवढ्या फिजिकल क्वांटिटीज शिकायच्यात त्या सगळ्या फिजिकल क्वांटिटीचे SI युनिट तर तुम्हाला माहितीच पाहिजेत, पण त्याचसोबत तुम्हाला त्याचे डायमेन्शनसुद्धा माहीत पाहिजेत. फॉर एक्झाम्पल आपण करंटचा विचार करू. आणखीन एक एक्झाम्पल घेऊ, करंट. मी जर तुम्हाला विचारलं की व्हॉट आर द डायमेन्शन्स ऑफ दॅट इज द करंट, मग तुम्हाला माहीत पाहिजे की करंट म्हणजे काय. वी नो दॅट करंट इट इज द चार्ज पर युनिट टाईम. म्हणजे तुम्ही काय करता मग, करंट इक्वल्स टू दॅट इज I इक्वल्स टू चार्ज दॅट इज Q अपॉन दॅट इज द टाईम. ठीक आहे, मग चार्ज म्हणजे काय तुम्हाला ते माहीत पाहिजे. चार्ज ही फंडामेंटल क्वांटिटी आहे का डिराइव्हड क्वांटिटी आहे. टाईम ही फंडामेंटल क्वांटिटी आहे का डिराइव्हड क्वांटिटी आहे. मग तुम्हाला करंटचे डायमेन्शन्स विचारतील किंवा तुम्हाला चार्जचे डायमेन्शन्स विचारतील. समजा चार्जचे डायमेन्शन विचारले तर याच फॉर्म्युल्यावरून तुम्ही काय करणार, दॅट इज द फॉर एक्झाम्पल तुम्हाला चार्जचे डायमेन्शन्स विचारले चार्ज, तर तुम्ही काय लिहिणार Q इक्वल्स टू दॅट इज I इंटू टी. ठीक आहे, मग बघा डायमेन्शन्स काय असतील चार्जचे, स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये मी लिहिलो Q इक्वल्स टू करंट. करंट ही काय आहे, फंडामेंटल क्वांटिटी. त्याला कशाने आपण डिनोट करणार आहोत, कॅपिटल आहे. सो इन स्क्वेअर ब्रॅकेट दॅट इज द कॅपिटल आहे. किती वेळेस आहे, 1 टाईमच आहे, म्हणजे 1 इन दॅट इज द करंट. आणि टाईम त्याला आपण इंडिकेट करतो कॅपिटल टीनी. किती टाईम आहे, 1 टाईम आहे. सो 1 इन टाईम. सो व्हॉट आर द डायमेन्शन्स ऑफ चार्ज, दॅट इज 1 इन करंट अँड 1 इन दॅट इज द टाईम. तुम्ही असे लिहू शकता. म्हणजे एकदा का एक फॉर्म्युला तुमच्याकडे आला की त्यावरून तुम्ही त्या टर्म्स रिअरेंज करून कुठल्याही फिजिकल क्वांटिटीचे तुम्ही डायमेन्शन्स कॅल्क्युलेट करू शकता. सो द डायमेन्शन्स ऑफ अ फिजिकल क्वांटिटीज आर द पॉवर्स ऑफ फंडामेंटल युनिट्स that must be raised to obtain the unit of that physical quantity. So that is the dimensions. काळजी काय घ्यायची की डायमेन्शन्स लिहित असताना डायमेन्शनल इक्वेशन हे स्क्वेअर ब्रॅकेटचा यूज करून लिहायचे, आणि या स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये फक्त कॅपिटल लेटर्स असावेत. ज्या 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत त्यांच्यासाठी जे आपण लेटर यूज केले तेच आपण वापरायचे आहेत, आणि कुठल्या प्रकारचा कॉमा वगैरे त्या ठिकाणी आपण वापरायचा नाही. सो दिस इज द डायमेन्शन्स. ठीक आहे, आता तुमच्याकडे जेवढे एक्झाम्पल्स आहेत पुस्तकामध्ये दिलेले किंवा तुम्हाला माहीत असल्या जेवढ्या काय फिजिकल क्वांटिटीज आहेत त्या सगळ्यांचे तुम्ही डायमेन्शन्स काढून बघू शकता.
डायमेन्शन्स कसे काढायचे हे आपल्याला माहीत झाले. काही एक्झाम्पल्स आपण बघणार आहोत डायमेन्शन्स कॅल्क्युलेट करत असताना. फॉर एक्झाम्पल कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी मी जर तुम्हाला विचारलं की व्हॉट आर द डायमेन्शन्स फॉर कायनेटिक एनर्जी, तर आपल्याला माहिती आहे की कायनेटिक एनर्जी बाय द फॉर्म्युला वी कॅन राईट लाईक दिस, हाफ mv². इट इज द फॉर्म्युला टू डिटरमाइन द कायनेटिक एनर्जी, हाफ mv². मग आता कायनेटिक एनर्जीचे डायमेन्शन्स काढायचे आहेत आपल्याला, तर आपण कशा पद्धतीने डायमेन्शनल इक्वेशन लिहिणार. बघा, कायनेटिक एनर्जीला आपण जनरली ई असे इंडिकेट करतो. सो ई इक्वल्स टू दॅट इज द हाफ. आता ही हाफ ही जी व्हॅल्यू आहे इट इज द न्यूमेरिकल कॉन्स्टंट, किंवा तुम्ही त्याच्याऐवजी के सुद्धा वापरू शकता. लक्षात घ्या, जे न्यूमेरिकल कॉन्स्टंट्स असतात ते डायमेन्शनलेस असतात, म्हणजे तुम्हाला त्याचे डायमेन्शन लिहायची गरज नाही, त्याला डायमेन्शन नसतं. ही एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू आहे जी कॅल्क्युलेट केली. म्हणजे ॲक्च्युली फॉर्म्युला काय होता कायनेटिक एनर्जीचा, कायनेटिक एनर्जी इक्वल्स टू दॅट इज द के mv². आणि या केची व्हॅल्यू जी आहे दॅट इज द हाफ, आणि ही एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू आहे. सो इट इज द डायमेन्शनलेस क्वांटिटी. म्हणून तुम्ही डायमेन्शन्स काढत असताना या हाफचा विचार करायची गरज नाही. आता राहिला प्रश्न m आणि v²चा. मास, सो दॅट इज द m. v व्हेलॉसिटी. मास ही फंडामेंटल क्वांटिटी आहे, पण व्हेलॉसिटी ही डिराइव्ड क्वांटिटी आहे. मग तुम्हाला बघावं लागेल की डायमेन्शन्स काढत असताना फंडामेंटल युनिटचे पॉवर सिरीज करायचे आहेत आपल्याला. सो इट इज द डिराइव्ड युनिट वन, दॅट इज द व्हेलॉसिटी. मग डिराइव्ड युनिट जे आहे, डिराइव्ड क्वांटिटी जी आहे त्याला अगोदर फंडामेंटलमध्ये कन्वर्ट करा. म्हणजे व्हेलॉसिटी म्हणजे काय, डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. मग त्याचा स्क्वेअर आहे. सो डिस्प्लेसमेंटला आपण इंडिकेट करतो यस, टाईमला आपण इंडिकेट करतो टी. याचा काय येतो, दॅट इज द स्क्वेअर. सो डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम स्क्वेअर. आता बघा, डिस्प्लेसमेंट ही काय आहे, फंडामेंटल. टाईम फंडामेंटल, मास फंडामेंटल. म्हणजे आता या फॉर्म्युल्यामध्ये जेवढ्या फिजिकल क्वांटिटीज आहेत त्या सगळ्या फंडामेंटल आहेत. आता आपण त्यांचे डायमेन्शन्स लिहू शकतो. मग डायमेन्शन लिहित असताना स्क्वेअर ब्रॅकेटचा वापर करा. सो ई इन स्क्वेअर ब्रॅकेट दॅट इज इक्वल्स टू हाफ. डायमेन्शनलेस क्वांटिटी, डायमेन्शन लिहायची गरज नाही आपल्याला. स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये यम, मास. माससाठी आपण कुठल्या लेटरचा वापर करणार, कॅपिटल यम. सो कॅपिटल यम. किती टाईम, कायनेटिक एनर्जी मासवरती किती टाईम डिपेंडेंट आहे, 1 टाईम. सो 1 इन मास. देन डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, लेंथ. सो यल. कायनेटिक एनर्जी लेंथवरती किती टाईम डिपेंडेंट आहे, याचा स्क्वेअर आहे म्हणजे 2 टाईम्स. सो 2 इन लेंथ. आणि टाईमवरती किती टाईम आहे, 2 टाईम्स आहे. मग डिनॉमिनेटर टू न्यूमरेटर शिफ्ट करा, म्हणजे टाईम काय होईल, हे टी. हाऊ मेनी टाईम्स, -2. सो दीज आर द डायमेन्शन्स ऑफ कायनेटिक एनर्जी. दॅट इज 1 इन मास, 2 इन लेंथ अँड -2 इन टाईम. म्हणजे डायमेन्शन्स काढत असताना जर एखादं न्यूमेरिकल कॉन्स्टंट वगैरे असेल तर ते डायमेन्शनलेस असतं, त्याचे डायमेन्शन लिहायची गरज नाही. आणखीन एक उदाहरण आपल्याला बघायचे, दॅट इज वर्क. वर्क. व्हॉट आर द डायमेन्शन्स ऑफ वर्क. बाय द फॉर्म्युला वी नो दॅट वर्क इट इज द प्रोडक्ट ऑफ फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. इट इज द प्रोडक्ट ऑफ फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. जनरली आपण डब्ल्यू या लेटरचा यूज करतो वर्कसाठी, फोर्स दॅट इज द एफ, अँड डिस्प्लेसमेंटसाठी आपण यस या लेटरचा यूज करतो. म्हणजे वर्क हे फोर्स आणि डिस्प्लेसमेंटवरती डिपेंडंट आहे. त्यामध्ये डिस्प्लेसमेंट ही फंडामेंटल क्वांटिटी आहे, फोर्स ही डिराइव्ड क्वांटिटी आहे. मग परत आपल्याला फोर्सचा विचार करावा लागेल. मग तुम्ही काय लिहिता, दॅट इज वर्क इक्वल्स टू फोर्स. म्हणजे काय असतं, अकॉर्डिंग टू द न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन, फोर्स इट इज नथिंग बट एफ इक्वल्स टू एम इंटू ए, मास इंटू ॲक्सेलरेशन. सो मी इथे लिहितो फोर्सच्या ऐवजी एम इंटू ॲक्सेलरेशन दॅट इज द ए, आणि इंटू हे डिस्प्लेसमेंट ॲज इट इज. म्हणजे वर्क हे मासवरती डिपेंडंट आहे, जी की फंडामेंटल क्वांटिटी आहे. डिस्प्लेसमेंटवरती डिपेंडंट आहे, हे सुद्धा फंडामेंटल आहे. ॲक्सेलरेशन ही मात्र डिराइव्ड क्वांटिटी आहे. म्हणजे परत ॲक्सेलरेशनचा आपल्याला विचार करावा लागेल. ॲक्सेलरेशन म्हणजे काय असतं, रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी. सो व्ही अपॉन टी. व्ही म्हणजे इथे व्ही म्हणजे रेट ऑफ दॅट इज द चेंज इन व्हेलॉसिटी. जो काही चेंज व्हेलॉसिटीमध्ये आलेला आहे तो आपण कॅल्क्युलेट करून ठेवला आहे व्ही. सो दॅट रिप्रेझेंट्स द चेंज इन व्हेलॉसिटी. आणि हे टी दॅट इज द टाईम.
कारण फॉर्म्युल्यामध्ये आपण असे लिहितो चेंज काढत असताना दॅट इज व्ही मायनस यू अपॉन दॅट इज द टी, फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी म्हणजे चेंज इन व्हेलॉसिटी अपॉन दॅट इज द टाईम. पण जो काही चेंज येणार आहे ती सुद्धा व्हेलॉसिटीच असेल. म्हणजे आपण असं लिहू शकतो दॅट इज वर्क इक्वल्स टू यम इन टू व्ही म्हणजे काय, चेंज इन, हा जो बदल आला आहे हा व्ही मायनस यू त्याला आपण इंडिकेट करालो दॅट इज द व्ही. सो व्ही अपॉन दॅट इज काय, हे टी इन टू काय, दॅट इज द यस. परत बघा वर्क आता मास, टाईम आणि डिस्प्लेसमेंट या 3 फंडामेंटल क्वांटिटीजवर डिपेंडंट आहे आणि व्हेलॉसिटी. पण व्हेलॉसिटी म्हणजे परत काय, व्हेलॉसिटी डिराइव्ड क्वांटिटी आहे, डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. म्हणजे मी असं लिहितो दॅट इज वर्क इक्वल्स टू मास इंटू व्हेलॉसिटी म्हणजे काय, डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम, हा टाईम ॲज इट इज इंटू काय, हे डिस्प्लेसमेंट. बघा फॉर्म्युला कसा व्हायला आता, कॅल्क्युलेशन आपल्याला करायची त्या ठिकाणी. सो काय मिळतं बघा, दॅट इज वर्क डन इक्वल्स टू काय असेल, मास ॲज इट इज. बघा डिस्प्लेसमेंट इंटू डिस्प्लेसमेंट काय होईल, ते डिस्प्लेसमेंटचा स्क्वेअर, आणि हे टाईम अपॉन जे आहे टाईम इंटू टाईम हे काय होईल, अपॉन दॅट इज द टाईम स्क्वेअर. आता वर्क मासवरती डिपेंडंट आहे, डिस्प्लेसमेंटवरती डिपेंडंट आहे आणि टाईमवरती डिपेंडंट आहे. हे आपल्या लक्षात आलं या फॉर्म्युल्यावरनं. आणि या सगळ्या काय आहेत, फंडामेंटल क्वांटिटीज आहेत. मग आता फंडामेंटल जर या सगळ्या क्वांटिटीज असतील तर त्यांना आपण रिप्रेझेंट करू शकतो, म्हणजे डायमेन्शनल इक्वेशन आपण लिहू शकतो. आणि डायमेन्शनल इक्वेशन लिहित असताना स्क्वेअर ब्रॅकेटचा वापर करा. सो इन स्क्वेअर ब्रॅकेट डब्ल्यू इक्वल्स टू माससाठी काय वापरणार आपण, यम. किती वेळा डिपेंडंट आहे, वर्क मासवरती 1 टाईम, सो 1 इन मास. डिस्प्लेसमेंट किती टाईम डिपेंडंट आहे, 2. डिस्प्लेसमेंटला आपण रिप्रेझेंट करणार एलनी, सो 2 इन लेंथ. आणि टाईम याला शिफ्ट करायचे न्यूमरेटरला लिहून, म्हणजे टाईम किती टाईम डिपेंडंट आहे, दॅट इज 2, पण पॉवर काय होईल त्याचा -2. सो वर्क ही जी फिजिकल क्वांटिटी आहे याचे डायमेन्शन झाले 1 इन मास, 2 इन लेंथ, -2 इन टाईम. ठीक आहे. आता तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर कायनेटिक एनर्जी आणि वर्कचे डायमेन्शन्स पहा. 1 इन मास, 1 इन मास, 2 इन लेंथ, 2 इन लेंथ, -2 इन टाईम, -2 इन टाईम. म्हणजे या दोन्ही क्वांटिटीज कायनेटिक एनर्जी आणि वर्क या डायमेन्शनल ॲनालिसिसवरनं जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही काय सांगणार की दोघांचे डायमेन्शन्स कसे आहेत, सारखे. म्हणून या दोन्ही क्वांटिटी सारख्या आहेत का, नाही. कायनेटिक एनर्जी ही वेगळी फिजिकल क्वांटिटी आहे, वर्क ही वेगळी फिजिकल क्वांटिटी आहे. म्हणजे डायमेन्शन्स सारखे येऊ शकतात. पण याच्यावरनं फक्त आपल्याला कळतं की ही कुठल्या फंडामेंटल क्वांटिटीजवरती ती डिपेंडंट आहे आणि किती टाईम ती डिपेंडंट आहे, लक्षात. सो दॅट इज द डायमेन्शन्स ऑफ वर्क. सो पॉवर्स काय आले, पॉवर्स बघा 1, 2, -2. तर हे 1, 2, -2 हे झाले डायमेन्शन्स. ठीक आहे, याला आपण म्हणतो दॅट इज द डायमेन्शन्स. तर या पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, डायमेन्शन्स काढू शकता. आणखीन एक फिजिकल क्वांटिटी आपण घेऊया, दॅट इज द डेन्सिटी. डेन्सिटीला आपण रो या सिम्बॉलने इंडिकेट करतो. रो डेन्सिटीसाठी हा सिम्बॉल आहे, त्याला RHO, रो असं आपण लिहिणार आहोत. डेन्सिटी म्हणजे काय असतं, मास पर युनिट व्हॉल्यूम. आपण लिहितो दॅट इज द मास अपॉन व्हॉल्यूम, फॉर्म्युला फॉर द डेन्सिटी. लक्षात, मास पर युनिट व्हॉल्यूम. मग आता मास ही फंडामेंटल आहे, पण व्हॉल्यूम काय आहे, व्हॉल्यूम म्हणजे लेंथ इंटू ब्रेथ इंटू हाईट. म्हणजे मी व्हॉल्यूमच्या जास्त लिहू शकतो व्हॉल्यूम कॅल्क्युलेट करत असताना, लेंथ इंटू ब्रेथ इंटू हाईट. ठीक आहे. सो दॅट इज द डेन्सिटी इक्वल्स टू मास अपॉन व्हॉल्यूम. लेंथ काय आहे, डिस्टन्स. ब्रेथ काय आहे, डिस्टन्स. हाईट काय आहे, डिस्टन्स. मग डिस्टन्सला तुम्ही कशाने इंडिकेट करता, एलनी. मग हे सुद्धा एल आहे, हे सुद्धा लेंथच आहे तिन्ही. म्हणजे एलचा पॉवर किती असेल, 3. लेंथचा पॉवर म्हणजे तुम्ही काय लिहिणार, डिस्प्लेसमेंट किंवा लेंथ जर आपण म्हटलं तर याचा पॉवर आपण लिहिणार काय, एल लेंथ, बी ब्रेथ लेंथ, हाईट लेंथ. सो एल इंटू एल काय झालं ते, L3. मग डायमेन्शन काढत असताना बघा आता, डेन्सिटी मास अपॉन व्हॉल्यूम, आणि व्हॉल्यूम म्हणजे लेंथ इंटू ब्रेथ इंटू हाईट. मग आता तुम्ही या सगळ्या ज्या आहेत या फंडामेंटल क्वांटिटीज आहेत, तुम्ही डायमेन्शन्स लिहू शकता. सो डायमेन्शन्स स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये लिहा, डायमेन्शन्स इक्वल्स टू माससाठी काय, दॅट इज कॅपिटल M. ठीक आहे, स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये किती टाईम, 1 टाईम. लेंथ, ब्रेथ आणि हाईट तिन्ही लेंथ आहेत. म्हणजे पॉवर काय झाला त्याचा, L3. त्याला वर शिफ्ट करा, डिनॉमिनेटर टू न्यूमरेटर, म्हणजे काय होईल ते L, आणि पॉवर होईल त्याचा -3. सो 1 इन मास अँड -3 इन लेंथ.
दीज आर द डायमेन्शन्स ऑफ डेन्सिटी. आता डायमेन्शन्स काढल्याच्या नंतर आपल्याला त्या फिजिकल क्वांटिटीचं युनिट काढता येतं. मग बघा बरं एसआय युनिट काय असेल, आता आपण एसआय युनिट लिहू. कायनेटिक एनर्जीचं एसआय युनिट काय असेल, डायमेन्शन अनालिसिस आपण जे करणार आहोत त्यावरनं. मास किती टाईम, 1 टाईम, सो किलोग्राम. लेंथ मीटर, मीटर स्क्वेअर. टाईम सेकंद, सो सेकंड स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. सो किलोग्राम मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. दिस इज द एस आय युनिट ऑफ दॅट इज द कायनेटिक एनर्जी. पण आपल्याला माहिती आहे एस आय सिस्टममध्ये आपण या युनिटचा यूज न करता आपण एनर्जी कुठली असू द्यात त्याला जूलमध्ये एक्सप्रेस करतो. याच्याऐवजी आपल्याकडे युनिट काय आहे, दॅट इज द जूल एनर्जी, आणि त्याला आपण कॅपिटल जी असं सिम्बॉलिकली लिहितो. पण किलोग्राम मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर हे डायमेन्शनल अनालिसिसवरनं आपण त्या फिजिकल क्वांटिटीचा युनिट लिहू शकतो. तसं वर्कसाठी पहा युनिट काय असेल, एस युनिट असेल वर्कसाठी, एस युनिट असेल मीटर मास, सो किलोग्राम. लेंथ मीटर स्क्वेअर, आणि टाईम काय झालं हे पर सेकंड स्क्वेअर, किलोग्राम मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. पण तुम्हाला माहिती आहे वर्क आपण कशामध्ये मोजतो, तर वर्क आपण जे कॅल्क्युलेट करतो, वर्क डन, अमाऊंट ऑफ वर्क डन, हे सुद्धा एनर्जी आणि वर्क हे इक्वॅलंट असतं. जेवढी एनर्जी आपण खर्च करतो तेवढं आपण वर्क करतो. म्हणून वर्कसाठीचं पण एस युनिट किलोग्राम मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर, त्याच्याऐवजी आपण त्याला काय लिहिणार, जूल असं लिहू शकतो. इथं सुद्धा याला आपण जूल वर्क डन जे आहे त्याला आपण जूलनी एक्सप्रेस करू शकतो. नाऊ डेन्सिटीचं जर तुम्हाला मी एस युनिट विचारलं डायमेन्शनल अनालिसिसवरनं, तर मास काय असेल किलोग्राम, आणि लेंथ म्हणजे काय असेल ते मीटर, सो मीटर क्यूब. सो डेन्सिटी मास पर व्हॉल्यूम म्हणजे युनिट असेल किलोग्राम पर मीटर क्यूब. याला वाचताना कसं वाचायचं, किलोग्राम पर मीटर क्यूब. म्हणजे एकदा का आपण डायमेन्शनल अनालिसिस केलं की त्या फिजिकल क्वांटिटीचा आपण युनिट त्या ठिकाणी लिहू शकतो. ठीक आहे.